नमस्कार. कुटुंबामध्ये आई, वडील, त्याचप्रमाणे भाऊ आणि बहीण यांचं रक्ताचं आणि जिव्हाळ्याचं नातं असतं. आईच्या नंतर भावासाठी बहीण आणि वडिलांच्या नंतर बहिणीसाठी भाऊ हा अतिशय प्रिय असतो. दोघांमध्ये कितीही वाद झालेला असला तरी मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दोघांसाठी एकमेकांबद्दल ओढ ही कायमच असते. आज मी एक छोटीशी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे बंधू. दोघांचंही असायचं एकच ताट. दोघांचंही असायचं एकच ताट. घास भरवणाराही होता एकच हात. घास भरवणाराही होता एकच हात. खेळताना असायची तुझीच संगत. खेळताना असायची तुझीच संगत. फिरायला जाताना तुझ्या सोबत येई रंगत. फिरायला जाताना तुझ्या सोबतच येई रंगत. शाळेच्या अभ्यासासाठी शाळेच्या अभ्यासासाठी तुझ्या सोबतच असे पंगत. शाळेच्या अभ्यासासाठी तुझ्या सोबतच असायची पंगत. बालपणी तुझ्या माझ्या नात्यात बालपणी तुझ्या माझ्या नात्यात होती किती गंमत. बालपणी तुझ्या माझ्या नात्यात होती किती गंमत. मोह अहंकारात विखुरलं कसं आपलं नातं. मोह अहंकारात विखुरलं कसं आपलं नातं. आज काहीच कमी नाही. आज काहीच कमी नाही. पण आठवणींचा गोडवाही आता उरला नाही. आज काहीच कमी नाही. पण आठवणींचा गोडवा देखील उरला नाही. एकदा तरी येऊन भेट. एकदा तरी येऊन भेट. दोघांचंही एक ताट असेल. दोघांचंही एक ताट असेल. पण कदाचित पण कदाचित घास भरवणारा तो हात नसेल. पण घास भरवणारा तो हात नसेल. म्हणून फक्त एकदा तरी येऊन भेट. म्हणून फक्त एकदा तरी येऊन भेट. धन्यवाद.